हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल। आजच्या व्हिडिओमध्ये मी काही गणपतीचे डेकोरेशनचे फोटोज घेऊन आलेले आहे। तर हे फोटोज पाहून तुम्ही अशा पद्धतीने डेकोरेशन करू शकता। व्हिडिओ हा संपूर्ण पहा। खूप छान छान डेकोरेशनचे डिझाईन्स आहेत, तुम्ही ते पहा, त्यानुसार तुम्ही डिझाईन्स करा आणि तुमचं छान असं गणपतीचं डेकोरेशन क्रिएट करा। आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा। थँक्यू सो मच।